संधिवाताच्या आजारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. दरवर्षी नवीन रुग्णांचे निदान होत असून रुग्णांना उपचारासाठी दूरवर प्रवास करावा लागतो. संधिवाताच्या आजारांशी संबंधित समस्या आणि अपंगत्व टाळण्यासाठी वेळीच निदान आणि उपचार महत्वाचे आहेत. संधिवाताच्या रुग्णांच्या समस्या दूर करण्यासाठी प्रख्यात संधिवात तज्ज्ञ डॉक्टर मनोहर जोशी यांनी पनवेल येथे संधिवाताचे क्लिनिक सुरू केले आहे. यावेळी या क्लिनिकचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी माजी सभापती डॉक्टर मनोहर जोशी, डॉक्टर अरुण भगत, माजी नगरसेवक राजू सोनी, उद्योजक संजय मुनोत, बिपिन मुनोत, युसुफ मुल्ला आदींसह जोशी कुटुंबीय उपस्थित होते. मनोहर जोशी यांनी जोशी क्लिनिक ऑफ रुमॅटॉलॉजी या एक वैद्यकीय शाखेचं एक नवीन अंग म्हणण्यापेक्षा सर्वसाधारणपणानं लोकांना अपरिचित असलेलं अंग असं आज आपल्या सर्वांच्या समोर ही शाखा आपल्या सर्वांसाठी खुली केलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना त्यांच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. आज पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता पनवेलची महापालिका झालेली आहे, एका अर्थानं हे महानगर झालेलं आहे आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये विमानतळ आणि अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज जेव्हा इथे येतील तेव्हा या परिसराची लोकसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्यामुळे वैद्यकीय शास्त्रामध्ये आज उपलब्ध असणारे सर्व उपचार पद्धती या उपचार पद्धती लोकांना त्यांच्या दारापर्यंत म्हणूया अशा पद्धतीने येण्याची आवश्यकता आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जिथे लोकसंख्या प्रचंड आहे तिथं वैद्यकीय शास्त्रातल्या वेगवेगळ्या अशा उपशाखा आहेत, या उपशाखा त्याच्यामध्ये स्पेशालिस्ट लोकांना अवेलेबल होऊन जातात. पनवेल परिसरामध्ये सहसा तसं घडत नाही आणि मग अशा वेळेला बऱ्याच वेळेला उपचार घेण्यामध्ये उशीर होतो आणि जर उशीर झाला तर याच्यामध्ये आपण म्हणूया की या संधिवात आहे, संधिवाताचे दुष्परिणाम जे होतात ते दुष्परिणाम नंतर मग एखाद्याला आयुष्यभराचे जडून जातात आणि ते घडू नये याच्यासाठी वेळेत उपचार करण्यासाठी काय केलं पाहिजे या बाबतीतली ट्रीटमेंट हे डॉक्टर मनोहर जोशी करणार आहेत किंवा त्यांच्याकडून त्यांच्या या सेटअपमध्ये सहकारी डॉक्टर त्या ठिकाणी काम करणार आहेत. त्यांचं किंवा त्याच्यावरून काय फिजिओलॉजीचा आधार घेतला की त्याच्याप्रमाणे फिजिओथेरपीचा आधार घेतला की त्यामुळे अशा पद्धतीनं ज्यांना तो त्रास जाणवतो पण तरीसुद्धा दैनंदिन त्यांचे जे काही शरीरधर्म आहेत ते पाळण्यामध्ये आणि त्याचबरोबरीनं दैनंदिन त्यांची दिनचर्या आहे त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ते ही जी फॅसिलिटी आपण सर्वांना उपलब्ध करून देत आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आय एम व्हेरी हॅपी की सर आज आमच्या इथे आलेत आणि आमच्या क्लिनिकचं उद्घाटन केलं. रायगड जिल्ह्यात दिस इज द फर्स्ट रुमॅटॉलॉजी सेंटर जे आम्ही स्टार्ट करतो आहे आणि नक्कीच सरांची आम्हाला आता मार्गदर्शन पण भेटलं की कसं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा किंवा लोकांना अवेअर करा ह्या आजाराबद्दल, कारण हा आजार खूप कमी लोकांना माहीत आहे की ह्याची ट्रीटमेंट्स होते, ह्याला लोकांना वाटायचं आतापर्यंत की ह्याच्यावरती काहीच ट्रीटमेंट नाही आहे आणि इट इज नॉट कंट्रोलेबल ऑल्सो, पण हा आजार खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येतं आणि जर कंट्रोल झाला तर इट इज लाईक अ डायबिटीस अँड ब्लड प्रेशर, तुम्ही गोळ्या घ्या आणि बरे राहा. म्हणजे तुम्हाला हेही नाही होणार की सांधे खराब झालेत किंवा संधिवातामुळं दुसऱ्या अवयवांना पण त्रास आलेला आहे. सो दिस इज अवर फर्स्ट इनिशिएटिव्ह इन रायगड डिस्ट्रिक्ट आणि डेफिनेटली जसं सरांचं मार्गदर्शन भेटलं आहे की प्रत्येक एरियामध्ये पोहोचा आणि ट्राय टू अवेअर जनरल पॉप्युलेशन ऑल्सो, तर तेही आम्ही करायचं पूर्णपणे प्रयत्न.